उन्हाळ्याची सुट्टी लागली की मुलांना मधल्या वेळात काही ना काही खाऊ द्यावा लागतो. त्यासाठी आज मुरमुऱ्याचे लाडू केलेले आहेत. किती छान लाडू झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप छान आहे. लहान मुलांना हे लाडू खायला खूप आवडतात. नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. या मेजरिंग कपने मी 3 कप मुरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे मेजरमेंट तुम्ही मोजून घेऊ शकता. 1 कप मी गूळ घेतलेला आहे. गूळ कोणताही घेतलं तरी चालेल. ह्या मेजरिंग कपने मी पाव कप तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. जर का तुम्हाला तीळ नको असेल तर तुम्ही सुकं खोबरे घेऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाणे, सुकामेवा हे देखील तुम्ही घेऊ शकता. तीळ हे ऑप्शनल आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ छान असे तडतड उडेपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर का तिळाऐवजी तुम्ही शेंगदाणे घेत असाल तर ते छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची साल काढून घ्यायची आहे आणि मग ते मुरमुऱ्यांमध्ये ॲड करायचं आहे. तिळही छान आपले भाजून झालेले आहेत. ते आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. सारख्याच पॅनमध्ये आता आपण 3 कप घेतलेले मुरमुरे टाकायचे आहेत. मुरमुरे ही छान आपल्याला 1-2 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवायची आहे, कारण मुरमुरे भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि सारखं असं वर खाली करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे छान ते भाजले जाते. या ठिकाणी 2 मिनिटं झालेली आहेत. मुरमुरा भाजलेला आहे की नाही ते कसं पाहायचं आहे ते दाखवत आहे मी तुम्हाला. छान असा भुगा झाला पाहिजे, म्हणजे आपले मुरमुरे छान भाजून झालेले आहेत. त्यात आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा मी पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. सर्व बाजूने तूप असं छान पसरून घ्यायचं आहे. तूपही छान वितळलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि गूळ बारीकच चिरून घ्यायचा आहे सुरीने. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप टाकल्यामुळे लाडवाला छान चमक येते. पाहू शकता आपला गूळही वितळायला चालू झालेला आहे. सुरीने गूळ बारीक कापून घेतल्यामुळे गूळ पटकन वितळतो. असा गूळ वितळल्यानंतर आपल्याला जास्त वेळ ही गूळ वितळू द्यायचा नाही आहे. जर का आपण जास्त वेळ गूळ वितळू दिला तर आपले लाडू कडक होतात. त्यामुळे वितळल्यानंतर फक्त 1 मिनिटासाठी गूळ छान आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला गूळ छान वितळलेला आहे आणि त्याला फेसही आलेला आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे की आपला गूळ शिजलेला आहे की नाही. त्यासाठी एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये यातील 1-2 थेंब टाकायचे आहेत आपल्याला गुळाचे. असं चेक करायचं आहे. जर का गूळ वितळला तर समजायचं आहे की आपला गूळ अजून शिजवून घ्यायचा आहे आणि छान असं गोळी तयार झाली. अशी गोळी तयार झाली की समजायचं आहे आपला गूळ छान शिजलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे जे मुरमुरे आहेत ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला मुरमुरे टाकून घ्यायचे आहेत. थोडे थोडे टाकायचे आहेत आणि छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि ही प्रोसेस पटपटच करायची आहे आपल्याला. आणि हे जे तीळ घेतलेले आहेत तेही यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व गूळ छान लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला गरम असताना त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि गरम असताना थोडं थोडं घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला लाडू बांधायचे आहेत. जास्त घट्टही करायचे नाही आहेत. आपल्याला हलक्या हातानेच आपल्याला असे बांधून घ्यायचे आहेत लाडू.
थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे छान आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. सर्व लाडू आपले बनवून झालेले आहेत. किती छान लाडू झालेला आहे तुम्ही पाहू शकता. लहान मुलांना हे लाडू खायला खूप आवडतात. खूप छान आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.